हरिओम श्रीराम अंबज्ञ, माझं नाव नेहा वेळा बडोले, जळगाव उपासना केंद्र. माझा एक अनुभव आलेला आहे. मला गेले 2 महिनेपूर्वी माझा ॲक्सिडेंट झाला होता जळगावमध्येच. मी गाडी चालवत होती आणि अचानक 4-व्हीलर पडून आली, त्यामुळे आम्ही ते त्याच ठिकाणी थांबून गेले. टर्न होत असताना मागच्या साईडने जो एक बाईकवाला म्हणजे एक मुलगा आला, त्याने मागे गाडीला टक्कर मारली, त्यामुळे आमचा बॅलन्स गेला. आणि बॅलन्स गेल्यामुळे माझा पाय जो होता तो गाडीखाली अटकलेला होता. तर बॅलन्स झाल्यामुळे तो पूर्ण एका आटावर माझा बॅलन्स गेला आणि दुसऱ्या साईडला जे डिवायडर होतं त्या डिवायडरला डोकं आदळणार. तेवढं तर असं वाटलं कोणी की डोक्याखाली हात ठेवला कोणी आणि तेवढ्यात वाचलं. थोडक्यात म्हणजे माझं डोक्याला मार लागेल तेवढ्यात वाचलं. तर त्यानंतर जे 2-3 दिवसानंतर जो हात दुखायला लागला माझा, त्यामुळे जो हाताची जी प्रक्रिया असते ती हालचाल करण्याची, ती माझी कमी झाली. म्हणजे त्या हाताने जास्त जड जे वस्तू असते ती उचलली जात नव्हती. ती उचलली न गेल्यामुळे मला असं वाटलं की आपल्याला डॉक्टरकडे जायला पाहिजे. डॉक्टरकडे गेल्यानंतर त्यांनी सांगितलं की हलकासा शोल्डरमध्ये सूज आहे, त्यामुळे पूर्ण हात दुखण्यामुळे 4-5 दिवस त्यांनी मला हात बांधण्यासाठी सांगितलं. त्यानंतर थोडे दिवस असं झालं की हात व्यवस्थित झाला आणि बापू कृपेमुळे हात होता तो वाचला बापू कृपेमुळे. हरिओम श्रीराम.